माझं नाव दिलीप पंडित खैरनार, मुक्काम पोस्ट कोडबेल, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. मी पहिल्या कळी डिपिंग 18 दिवशी केली. अच्छा त्याच्यामध्ये स्वेलबॅक्ट घेतलं. पहिल्या डिपिंगला तुम्ही स्वेलबॅक्ट घेतलं जीएस सोबत घेतलं. बरं बरं बरं. परत मध्ये दुसऱ्या डिपिंगला गॅप दिला. अच्छा अच्छा. परत रिवर्स डिपिंग घेतली. तिसऱ्या डिपिंगला पुन्हा स्वेलबॅक्ट घेतला. बरं, स्वेलबॅक्ट वापरल्यानंतर तुम्हाला फुगवणीमध्ये काय बदल जाणवला? एकदम जबर रिझल्ट मिळाला. अच्छा अच्छा. नंतर मी 80 दिवशी पाणी उतरल्यावर मी सॅक्रोबॅटचा स्प्रे घेतला. अश्वमेधचं सॅक्रोबॅक्ट वापरलं तुम्ही 80व्या दिवशी? 80 दिवशी एकाच 2.5चं प्रमाण घेतलं. बरं बरं. नंतर 10 दिवसाने परत रिपीट केला, 90 दिवशी घेतलं. अच्छा अच्छा. त्याच्यामुळे साखर एकदम लवकर आली. अच्छा अच्छा. तुम्ही समाधान आहे की अश्वमेधचे बॅक्टेरिया वगैरे वापरून सगळं? एकदम समाधान. मागच्या वर्षी डेमो टाकला होता, यावर्षी पूर्ण प्लॉटला मी वापरलं डायरेक्ट, आणि माल लवकर तयार झाला. आज 103 दिवसात माल काटावर चालू आहे. बरोबर. अश्वमेधचे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधान आहे का? एकदम समाधान आहे. सॅक्रोबॅटचा जास्त जबरदस्त रिझल्ट आहे साखर यायला. अच्छा अच्छा अच्छा. ठीक आहे, चालेल. ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.